गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी प्राध्यापक सुधीर थटे. आपल्याला कॉर्पोरेट अकाउंटिंगमध्ये अकाउंटिंग स्टँडर्ड फर्स्ट टॉपिक आहे. या फर्स्ट टॉपिकमध्ये आपण यापूर्वीच्या लेक्चरमध्ये अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 5 हे पाहिलेलं आहे. तर आता आपल्याला अकाउंटिंग स्टँडर्ड 10 याविषयी आपण चर्चा करणार आहोत. अकाउंटिंग स्टँडर्ड 10 प्रॉपर्टी, प्लांट अँड इक्विपमेंट्स. दिस इज शॉर्ट फॉर्म ऑफ PPE. This accounting standard deals with the only tangible assets. अकाउंटिंग स्टँडर्ड 10 जे हे आहे, पूर्वी अकाउंटिंग फॉर फिक्स्ड असेट याचं रिप्लेसमेंट प्रॉपर्टी, प्लांट अँड इक्विपमेंट्स असं केलेलं आहे. बघूयात आपण याच्यामध्ये काय डिस्कशन केलेलं आहे किंवा काय याची माहिती इन्फॉर्मेशन या स्टँडर्डविषयी आपल्याला दिलेली आहे. The objective of this standard is to prescribe the accounting treatment for property, plant and equipments. याची प्रिस्क्रिप्शन दिलेली आहे या अकाउंटिंग स्टँडर्डमध्ये. रिलेट्स ऑफ दी प्रॉपर्टी, प्लांट अँड इक्विपमेंट्स. जे टँजिबल प्रॉपर्टी आहे, प्लॅन्ट्स आहेत, मशिनरी आहेत, इक्विपमेंट्स आहेत, याच्याविषयी हे स्टँडर्ड अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 10 हे डील करत आहे. PPE आर टँजिबल आयटम्स दॅट. कोणकोणते आयटम्स या PPEमध्ये येतात ते आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. आर हेल्ड फॉर यूज इन द प्रोडक्शन ऑर सप्लाय ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस, फॉर रेंटल टू अदर्स ऑर फॉर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पर्पजेस. प्रोडक्शन ऑर सप्लाय, उत्पादन आणि पुरवठा, गुड्स अँड सर्व्हिसेस. तर ह्याच्यामध्ये प्रोडक्शन करायचं असताना किंवा सप्लाय करायचं असताना त्या गुड्स आणि सर्व्हिसेससाठी जे काही टँजिबल असेट्स तुम्ही बिझनेसमध्ये यूज करता ते याच्यामध्ये येत असतात प्रॉपर्टी, प्लांट अँड इक्विपमेंट्समध्ये. आर एक्सेप्टेड टू बी यूज्ड ड्युरिंग मोर दॅन पिरियड ऑफ 12 months. आणि हे जे काही असेट्स आहेत हे शॉर्ट टर्मसाठी असणार नाहीत. जे प्रॉपर्टी आहे, प्लॅन्ट आहे, इक्विपमेंट्स आहेत. प्रॉपर्टी म्हणजे त्या ठिकाणी एखादी लँड असू शकते, बिल्डिंग असू शकते, तर इक्विपमेंट असू शकते. तर हे युजफुल फॉर मोर दॅन 1 अकाउंटिंग इयर, म्हणजे 1 वर्षापेक्षा जास्त वर्षासाठी या असेट्सचा त्या ठिकाणी, प्रॉपर्टीचा, प्लॅन्टचा, इक्विपमेंटचा त्या ठिकाणी यूज होणार असतो. तर याला आपण काय म्हटलेलं आहे, PPE म्हटलेलं आहे. रिकग्निशनमध्ये आपण पाहतो बघा. द कॉस्ट ऑफ ॲन आयटेम ऑफ PPE शुड बी रिकग्नाइज्ड ॲन असेट A. It is probable that future economic benefits associated with the item will flow the enterprise. आणि तुमच्या असणाऱ्या एंटरप्राइजला फ्युचर इकॉनॉमिक बेनिफिट्स, हे जे काही आयटेम्स आहेत किंवा प्रॉपर्टी आहे त्याची तुमच्या बिझनेसला किंवा एंटरप्राइजेसला फ्युचर बेनिफिट्स मिळवून देण्यासाठी हे त्या ठिकाणी असते. आपण पाहतो की बिझनेसमध्ये बघा, तुमची असणारी लँड असेल, बिल्डिंग असेल किंवा एनी अदर स्ट्रक्चर असेल, प्लॅन्ट असतील, मशिनरी असेल किंवा तुमची इक्विपमेंट्स असतील, फर्निचर असेल, तर ह्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला मोर दॅन 1 अकाउंटिंग इयरसाठी तुमचं बिझनेस त्या ठिकाणी यूज करत असतं. आणि आपण असं करतो का की सपोज एखादं फर्निचर आपण खरेदी केलेलं आहे आणि ते खरेदी केलेलं फर्निचर किंवा खरेदी केलेली मशिनरी ही आपण एकाच वर्षासाठी यूज करतो आणि दुसऱ्या वर्षीची स्क्रॅपमध्ये घालवतो. तर असं करत नाही. हे जे काही इक्विपमेंट्स आहेत किंवा प्लॅन्ट आहेत हे आपण मोर दॅन 1 अकाउंटिंग पिरियडसाठी त्या ठिकाणी यूज करत असतो. आणि हे तुमच्या असणाऱ्या बिझनेस किंवा एंटरप्राइजेससाठी मोर युजफुल अँड इकॉनॉमिकल बेनिफिट, त्याच्यातून तुम्हाला आर्थिक फायदा हा होणार असतो. द कॉस्ट ऑफ द आयटम कॅन बी मेजर्ड रिलायबल. आणि आपल्याला माहिती आहे की जी कॉस्ट असते, परचेस प्राईस असेल, इन्स्टॉलेशन चार्जेस असतील किंवा एनी अदर चार्जेस, इम्पोर्ट टॅक्सेस असतील किंवा कस्टम असतील, तर ह्याच्यावरती त्या ठिकाणी लागून आलेले असतात किंवा त्या ठिकाणी रिलायबल किंवा विश्वसनीय असणे आवश्यक आहे. मेजरमेंट ॲट रिकग्निशनमध्ये PPEचं आपल्याला त्या ठिकाणी एलिमेंट ऑफ कॉस्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये देर आर
three types of elements of costs. First is purchase cost, second directly attributable and necessary cost. डायरेक्टली ॲट्रिब्युटेबल म्हणजे जो काही खर्च गरजेचा होता, म्हणजे तुमचं पी पी ई परचेस करण्यासाठी किंवा पी पी ईच्या ठिकाणी तुमच्या बिझनेसमध्ये आणण्यासाठी, इन्स्टॉलेशन करण्यासाठी जो काही डायरेक्टली खर्च झालेला आहे तो याच्यामध्ये त्या ठिकाणी येत असताना आपल्याला दिसतो. कॉस्ट ऑफ डिसमेंटिंग अँड रिस्टोरेशन, रिस्टोरेशनचा जो काही एक्सपेन्सेस आहे तो सुद्धा या ठिकाणी ग्राह्य धरलेला आहे. तर बघूया फर्स्ट परचेस कॉस्ट. Purchase price including import duties and non-refundable purchase taxes after reduction of trade discount and rebates. डिस्काउंट अँड ट्रेड डिस्काउंट आणि तुमचे रिबेट सोडून जे काही परचेस प्राईस ऑफ द मशीन, परचेस प्राईस ऑफ द इक्विपमेंट्स, परचेस प्राईस ऑफ द प्लॅन्ट्स ही याच्यामध्ये येणार आहे. त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे इम्पोर्ट ड्युटीज, म्हणजे आयात खर्च जर त्याच्यावरची काय झाला असेल तर तो त्या तुमच्या असणाऱ्या असेटमध्ये किंवा पी पी ईमध्ये त्या ठिकाणी ॲड होणार आहे. नॉन रिफंडेबल परचेस टॅक्सेस, आणि जे टॅक्सेस त्याच्यातून वजा होणार नाही ते सुद्धा टॅक्सेस त्या ठिकाणी लागू होणार आहेत. डायरेक्टली ॲट्रिब्युटेबल अँड नेसेसरी कॉस्ट. डायरेक्टली ॲट्रिब्युटेबल कॉस्ट टू ब्रिंग द असेट टू द लोकेशन अँड कंडिशन नेसेसरी फॉर इट टू बी कॅपेबल ऑफ ऑपरेशनिंग इन द मॅनर इंटेंड बाय मॅनेजमेंट. आपल्याला माहिती की मॅनेजमेंट आपण त्या ठिकाणी एखादी असेट किंवा प्लॅन्ट इक्विपमेंट्स हे जे काही खरेदी करतो, सपोज तुम्ही ती दिल्लीवरून एखादी मशिनरी तुम्ही खरेदी केली, महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी त्याला त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट कॉस्ट लागणार आहे, आणि ते ट्रान्सपोर्ट कॉस्ट जे आहे किंवा एनी अदर चार्जेस काही जर त्या ठिकाणी त्याच्यासाठी आवश्यक असतील तर ते डायरेक्टली ॲट्रिब्युटेबल अँड नेसेसरी कॉस्ट. इन्स्टॉलेशन चार्जेस असतील तुमच्या लोकेशनपर्यंत आणण्यासाठीचे, लोकेशनपर्यंत आणण्यासाठीचे ट्रान्सपोर्ट कॉस्ट किंवा इन्स्टॉलेशन चार्जेस असतील ते ह्याच्यामध्ये डायरेक्टली ॲट्रिब्युटेबल म्हणजे जे काही होणार आहेत, अपेक्षित आहेत, जे गरजेचे आहेत असे सर्व कॉस्ट डायरेक्टली ॲट्रिब्युटेबल अँड नेसेसरी कॉस्टमध्ये त्या ठिकाणी येत असताना आपल्याला दिसतात. पुढं कॉस्ट ऑफ डिमेंटिंग अँड रिस्टोरेशन. द इनिशियल एस्टिमेट ऑफ द कॉस्ट ऑफ डिसमेंटिंग अँड रिमूव्हिंग द आयटम अँड रिस्टोरिंग द साईट ऑन विच पी पी इज लोकेटेड. आणि तुम्हाला जिथं ज्या ठिकाणी लोकेटेड करायचं आहे ते मशिनरीचे इक्विपमेंट्स असतील तर त्याचे इन्स्टॉलेशन किंवा एखादी मशीन त्या ठिकाणी हलवायची असेल तर त्या ठिकाणी तो येणारा कॉस्ट त्या ठिकाणी त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे. पुढे आपल्याला बघा दिलेले आहेत एक्झाम्पल्स ऑफ डायरेक्टली ॲट्रिब्युटेबल कॉस्ट. कॉस्ट ऑफ एम्प्लॉई बेनिफिट्स अरायझिंग डायरेक्टली फ्रॉम द कन्स्ट्रक्शन ऑर ॲक्विजिशन ऑफ द आयटम ऑफ पी पी ई. तर ही कॉस्ट त्या ठिकाणी डायरेक्टली ॲट्रिब्युटेबल कॉस्टमध्ये येणार आहे. कॉस्ट ऑफ साईट प्रिपरेशन. साईट जिथं तुम्ही ज्या ठिकाणी प्लॅन्ट इन्स्टॉल करणार आहात किंवा मशिनरी इन्स्टॉल करणार आहात किंवा पी पी इन्स्टॉलेशन करणार आहात तर त्या ठिकाणी केलं जाणारं प्रिपरेशन किंवा त्याच्यासाठी असणारं प्रिपरेशन ती कॉस्टसुद्धा त्या ठिकाणी ॲट्रिब्युटेबल कॉस्टमध्ये त्या ठिकाणी येत असते. इनिशियल डिलिव्हरी अँड हँडलिंग कॉस्ट. आपल्याला माहिती आहे ट्रान्सपोर्टिंग केल्यानंतर त्या ठिकाणी डिलिव्हरी चार्जेस त्या ठिकाणी आपल्याला द्यावे लागतात, आणि हँडलिंग कॉस्ट किंवा त्या ठिकाणी लेबर असतील किंवा क्रेन असेल, जर त्याचा काही उपयोग त्या ठिकाणी झाला असेल, यूज झाला असेल तर त्या संबंधीची कॉस्टसुद्धा त्या ठिकाणी ॲट्रिब्युटेबल कॉस्ट म्हणून येणार आहे. इन्स्टॉलेशन अँड असेंब्ली कॉस्ट. मशिनरी बसवण्यासाठी किंवा पी पी ई इन्स्टॉल करण्यासाठी जर काही कॉस्ट एक्सपेन्सेस केले असतील तर ते सुद्धा याच्यामध्ये येणार आहेत. प्रोफेशनल फीज. आणि जर मशिनरी इन्स्टॉल करण्यासाठी किंवा पी पी ई इन्स्टॉल करण्यासाठी जर कोणा एका व्यक्तीची, प्रोफेशनल व्यक्तीची त्या ठिकाणी इंजिनिअरची म्हणा किंवा आणखीन कोणा एखाद्या पर्सनची जो हायली नॉलेज आहे अशा व्यक्तीची तुम्ही त्या ठिकाणी नेमणूक केली असेल तर त्याचीसुद्धा फी याच्यामध्ये येणार आहे. कॉस्ट ऑफ टेस्टिंग वेदर द असेट इज फंक्शनिंग प्रॉपरली आफ्टर डिडक्टिंग द नेट प्रोसीड्स फ्रॉम सेलिंग एनी आयटम्स प्रोड्यूस
while bringing the asset to that location and condition. आणि ज्या लोकेशन किंवा कंडिशनला तुम्ही त्या ठिकाणी PPE इन्स्टॉल केलेले आहे त्याची व्यवस्थित फंक्शनिंग व्यवस्थित होते का नाही, प्रॉपरली व्यवस्थित त्या ठिकाणी फंक्शन होत आहे किंवा नाही. तुम्ही जे उत्पादन करणार आहात गुड्स अँड सर्व्हिसेसचे त्या ठिकाणी ते सुद्धा प्रॉपर होणं गरजेचं आहे. आणि हे सुद्धा कॉस्ट त्या ठिकाणी तुमच्या असणाऱ्या डायरेक्ट ॲट्रिब्युटेबल कॉस्टमध्ये त्या ठिकाणी ग्राह्य धरलेली आहे. आता एक्सक्लुजन काय केलेलं आहे बघा, एक्सक्लुजन म्हणजे सोडून दिलेलं आहे. म्हणजे ही कॉस्ट त्या ठिकाणी अलाउड नाही. या अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 10च्या अंडर ही जी कॉस्ट आहे आपण जे आता खाली रीड करणार आहोत किंवा डिस्कशन करणार आहोत एक्सक्लुजनमध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे तर ती त्याच्यामध्ये येत नाही. ॲडमिनिस्ट्रेशन अँड अदर जनरल ओव्हरहेड कॉस्ट, ॲडमिनिस्ट्रेशन कॉस्ट त्या ठिकाणी त्या PPEमध्ये येणार नाही. कॉस्ट ऑफ ओपनिंग अ न्यू फॅसिलिटी ऑर बिझनेस सच एज इनॉग्रेशन कॉस्ट, तर ही सुद्धा कॉस्ट त्याच्यामध्ये येणार नाही. कॉस्ट ऑफ इंट्रोड्युसिंग ए न्यू प्रोडक्ट ऑर सर्व्हिस including cost of advertising and promotional activities. Then cost of conducting business in a new location or with a new class of customer including cost of staff training. आणि ट्रेनिंगला जे तुम्ही स्टाफ ट्रेनिंगला जे तुम्ही ट्रेनिंग देणार आहात एखादी PPE चालवणे किंवा मशीन त्या ठिकाणी चालवण्यासाठी त्याची कॉस्ट याच्यामध्ये येत नाही. देन PPE acquired in exchange for a non-monetary asset or a combination of monetary and non-monetary assets. The cost of such an item PPE is measured at fair value unless the exchange of transaction lacks commercial substance. Then B. The fair value of neither assets received nor asset given up is reliable measurable. तर या ठिकाणी या दोन गोष्टी त्या ठिकाणी नॉन मॉनिटरी असेट म्हणून त्या ठिकाणी ग्राह्य धरलेल्या आहेत. याच्यामध्ये सबसिक्वेंट कॉस्टचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. कॉस्ट ऑफ डे टू डे सर्व्हिसिंग देज आर, याला पर्याप्त कोणत्या कॉस्ट त्या ठिकाणी होत असतात तर त्या सबसिक्वेंट कॉस्टचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. कॉस्ट ऑफ डे टू डे सर्व्हिसिंग देज आर प्रायमरली द कॉस्ट ऑफ लेबर अँड कन्झ्युमेबल्स अँड मे इन्क्लूड द कॉस्ट ऑफ स्मॉल पार्ट्स नॉट रिकग्नाइज ॲज PPE रिपेअर अँड मेंटेनन्स. म्हणजे जर सपोज तुम्ही एखादी मशिनरी आणून किंवा एखादा कॉम्प्युटर आणून किंवा एखादा प्रिंटर आणून तुम्ही बिझनेसमध्ये तुमच्या एंटरप्राइजेसमध्ये तुम्ही यूज करत असाल आणि त्याच्यासाठी जर छोटे छोटे काही स्मॉल पार्ट्स तुम्हाला नवीन टाकायला लागले डे टू डेज प्रोडक्शन ॲक्टिव्हिटीमध्ये असेल किंवा डे टू डे ॲक्टिव्हिटीजमध्ये तर त्याची कॉस्ट PPEमध्ये येणार नाही किंवा तो जो केलेला एक्सपेन्सेस आहे तो तुमच्या PPE अंडर येणार नाही. तर आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं उदाहरणार्थ प्रिंटरची त्या ठिकाणी जी काही इंक असते शाई आपण ज्याला म्हणतो ती चेंज केली किंवा एखादा पार्ट तुम्ही चेंज केला तर तो PPE अंडर ग्राह्य धरला जाणार नाही. रिपेअर अँड मेंटेनन्स जो काही रिपेअर अँड मेंटेनन्स आहे किंवा लेबर चार्जेस असतील तर ते ह्याच्यामध्ये ग्राह्य धरले जात नाहीत. देन रिप्लेसमेंट कॉस्ट, द कॉस्ट ऑफ रिप्लेसिंग पार्ट इज रेकग्नाइज इन द कॅरिंग अमाऊंट ऑफ PPE इफ द रिकग्निशन क्रायटेरिया आर मीट. द कॅरिंग अमाऊंट ऑफ द रिप्लेस्ड पार्ट्स इज रिकग्नाइज्ड. तर रिप्लेसमेंट जी कॉस्ट आहे तर ते त्या ठिकाणी ग्राह्य धरली जाईल परंतु त्या ठिकाणी स्पष्टपणे त्याच्यामध्ये उल्लेख असणं अपेक्षित आहे. देन रेग्युलर मेजर इन्स्पेक्शन कॉस्ट, इट इज रेकग्नाइज इन द कॅरिंग अमाऊंट ऑफ द PPE इफ द रिकग्निशन क्रायटेरिया आर मीट. एनी रिमेनिंग कॅरिंग अमाऊंट ऑफ द कॉस्ट ऑफ द प्रिव्हियस इन्स्पेक्शन इज रिकग्नाइज. म्हणजे जनरली तुमची जी काही इनिशियल कॉस्ट आहे तीच फक्त या ठिकाणी या अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 10मध्ये त्या ठिकाणी ग्राह्य धरलेल्या आहे. अदरवाईज जे काही रिप्लेसमेंट कॉस्ट असेल किंवा इन्स्पेक्शन कॉस्ट असेल याला ग्राह्य धरलेलं
नाही. एनी सर्कमस्टन्समध्ये त्या ठिकाणी ओन्ली ग्राह्य आहे. डेफर्ड पेमेंट प्लॅन. अँड इफ एन आयटम ऑफ PP इज एक्वायर्ड अंडर डेफर्ड पेमेंट plan, the difference of cash price equivalent total payment is recognized interest over the period of credit unless such interest is capitalized as 16 borrowing cost. आता बघा, याच्यामध्ये अतिशय सुंदर प्रकारे सांगितलेलं आहे. जर तुमची एखादी असणारी असेट जी आहे, पेमेंट प्लॅनमध्ये अतिशय चांगलं सांगितलेलं आहे. जर तुमची असेट सपोज एखादी 10 लाख रुपये किमतीची आहे, 10 lakh rupees, the price of the machine 10 lakh rupees, but this machine is purchased by our business in installment basis or on credit purchase. then जर सपोज ती मशीन 10 लाख रुपयाची असेल आणि ती इन्स्टॉलमेंट बेसिसवरती तुम्ही जर खरेदी केली असेल आणि त्याचे जर इंटरेस्ट तुम्हाला 10 वर्षामध्ये किंवा 5 वर्षामध्ये 2 लाख रुपये त्याच्यासाठी इंटरेस्ट द्यावा लागत असेल, म्हणजे तुमची ॲक्च्युली खरेदी किंमत किती होती? 10 लाख रुपये. परंतु तुम्हाला त्या मशीनची खरेदी करण्यासाठी किंवा मशीनला पूर्णपणे नील करण्यासाठी किती रुपये द्यावायचे आहेत? 12 लाख रुपये. याच्यामधला 2 लाख रुपये जो डिफरन्स आहे ती मशीनची प्राईस येणार नाही किंवा ती जी कॉस्ट आहे ती PPA अंडर येणार नाही. प्रॉपर्टी प्लांट अँड इक्विपमेंट्स याच्या अंडर ती येणार नाही. तर ती कोणाच्या अंडर येणार आहे? तर त्याला आपण वेगळं त्या ठिकाणी अकाउंटिंग स्टँडर्ड आहे, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. AS 16 म्हणजे अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 16 बॉरोईंग कॉस्टच्या अंतर्गत ते 2 लाख रुपये तुम्हाला त्या ठिकाणी सेपरेटली डिस्क्लोज करावे लागतील. ते PPAमध्ये येणार नाहीत. म्हणजे ओन्ली जे काही मशीन प्राईस असेल, ॲक्च्युअल मशीन प्राईस असेल किंवा प्रॉपर्टी प्लांट अँड इक्विपमेंट्सची जी काय प्राईस असेल तीच याच्यामध्ये त्या ठिकाणी ग्राह्य धरली जाईल. मेजरमेंट आफ्टर रेकग्नायझेशन. याच्यामध्ये an enterprise should choose either the cost model or the revaluation model as the accounting policy and apply that policy to an entire class of PPA. कॉस्ट मॉडेल, रिव्हॅल्युएशन मॉडेल. कॉस्ट मॉडेल याच्यामध्ये बघूयात. कॉस्ट लेस एनी ॲक्युम्युलेटेड डेप्रिसिएशन अँड ॲक्युम्युलेटेड इम्प्लिसिट लॉसेस. आणि आपल्याला माहिती आहे की PPAमधून तुम्ही त्या ठिकाणी डेप्रिसिएशन त्या ठिकाणी लेस करू शकता. रिव्हॅल्युएशन मॉडेल म्हणजे काय म्हटलेले बघूयात. हुच फेअर व्हॅल्यू कॅन बी मेजर्ड रिलायबली शूड कॅरीड ॲट रिव्हॅल्यूड अमाऊंट लेस एनी सबसिक्वेंट ॲक्युम्युलेटेड डेप्रिसिएशन अँड ॲक्युम्युलेटेड इम्प्रिमेंट कॉस्ट. जसं की आपल्याला माहिती आहे की या PPAमध्ये त्या ठिकाणी डिप्रिशिएशनच्या वेगवेगळ्या मेथड त्या ठिकाणी यूज केल्या जातात. रिव्हॅल्युएशन या रिव्हॅल्युएशन मेथडमध्ये कॉस्ट मॉडेलमध्ये त्या ठिकाणी एक फिक्स कॉस्ट त्या ठिकाणी असते. रिव्हॅल्युएशन मॉडेलमध्ये त्या ठिकाणी त्या मशिनरीची असणारी किंवा PPAची असणारी व्हॅल्यू जी आहे ती नेहमी रिव्हॅल्यूड होत असते अंडर द डिमिनिशिंग depreciation method किंवा any other loss deduction from the cost of the machine which subsequently regulatory for entire class of PPA which an asset which is revalued belong. आणि revalued belong जशी होणार आहे त्याच पद्धतीनं हे होणार आहे. अकाउंटिंग रिव्हॅल्युएशन. Accounting for revaluation. Increase in an asset carrying amount as a result of a revaluation is credited directly to the owners. Interest under heading of revaluation surplus. However, the increase should be recognized in the statement of profit or loss to the extent it reserves a revaluation decrease of the same asset previously recognized in statement of profit and loss. जर तुमच्या असणाऱ्या मशीनमध्ये जर तुम्हाला त्याची काही रिव्हॅल्युएशन वाढली असेल, इन्क्रीज झाले असेल, तर ते तुमच्या असणाऱ्या रिव्हॅल्युएशन इज क्रेडिटेड डायरेक्टली टू द ओनर्स आणि ते सरप्लसमध्ये त्या ठिकाणी दिसणार आहे. रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या सरप्लस येणार आहे. जर त्या ठिकाणी जर काही लॉस होत असेल किंवा लॉस झाला असेल तर तो तुमच्या स्टेटमेंट ऑफ रेकग्नाइज म्हणजे दाखवलं जाईल इन द स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस रिव्हॅल्युएशन ऑफ द
decreases of the same previously recognized in the statement of profit and loss. Decrease in asset carrying amount as a result of revaluation is recognized in the statement of profit and loss. However, the decrease should be debited directly to the owners. आणि जर काही असा लॉस त्या असणाऱ्या पी पी मधून झाला असेल तर तो तुमच्या असणाऱ्या ओनर्स जे आहे त्याच्यातून शुड बी डेबिटेड डायरेक्टली टू द ओनर्स. जे कमी झालेलं आहे ते मालकाच्या अकाउंटमधून किंवा ओनर्सच्या अकाउंटमधून डायरेक्टली काय होणार आहे, डेबिट होणार आहे. इंटरेस्ट अंडर द हेडिंग ऑफ रिव्हॅल्युएशन सरप्लस टू द एक्सटेंट ऑफ एनी क्रेडिट बॅलन्स एक्झिस्टिंग इन रिव्हॅल्युएशन सरप्लस इन रिस्पेक्ट ऑफ द असेट्स. पुढे डेप्रिसिएशनची कन्सेप्ट आपल्याला दिलेली आहे. Each part of an item of PP with a cost that is significant in relation to the total cost of the item should be depreciated separately. तुमच्या असणाऱ्या जो काही पी पी ईचा पार्ट आहे तो तुम्हाला डेप्रिसिएट करायचा आहे आणि तो डेप्रिसिएट केल्यानंतर सेपरेट शो करायचा आहे. देन the depreciable amount should be allocated on a systematic basis over its useful life. डेप्रिसिएशनची जी काही अमाऊंट असणार आहे शुड बी अलोकेटेड, त्याची विभागणी करायची आहे कशा पद्धतीने, सिस्टमॅटिक बेसिस ओव्हर ए युजफुल लाईफ. त्याची लाईफ किती असणार आहे, म्हणजे सपोज एखाद्या मशिनरीची लाईफ 10 वर्ष असू शकते. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी 20% त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी डेप्रिसिएशन चार्ज करू शकता. डेप्रिसिएशन चार्ज फॉर इच पिरियड should be recognized in the statement of profit and loss unless it is included in the carrying amount of another asset. डेप्रिसिएशन जे तुम्ही काय चार्ज करणार आहे ते सेपरेट तुम्हाला स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉसमध्ये त्या ठिकाणी दाखवायचं आहे. रेसिड्युअल व्हॅल्यू अँड युजफुल लाईफ टू बी रिव्ह्यूड ॲट इच बॅलन्स शीट डेट. एनी चेंज इज अकाउंटेड फॉर ॲज चेंज इन अकाउंटिंग एस्टिमेट ॲज पर AS 5. तुमचं रेसिडेन्शियल व्हॅल्यू अँड युजफुल लाईफ, म्हणजे मी जसं म्हटलं की एखादी मशिनरी तुमचं युजफुल लाईफ 10 इयर्स असेल किंवा रेसिडेन्शियल व्हॅल्यू ज्याला आपण स्क्रॅप व्हॅल्यू ऑफ द मशीन्स असं म्हणतो, ते तुम्हाला त्या ठिकाणी डिसाईड करावं लागेल आणि त्या पद्धतीने तुम्ही डेप्रिसिएशन तुम्ही चार्ज करू शकता. म्हणजे 10 वर्षानंतर जर ही मशिनरी स्क्रॅपमध्ये दिली तर याचं व्हॅल्युएशन किती असणार आहे किंवा त्याची युजफुल लाईफ, ही मशीन तुम्हाला तुमच्या एंटरप्राइजेसमध्ये तुम्ही किती वर्ष त्या ठिकाणी चालू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही असं म्हणू शकता की एखादी मशिनरी 10 वर्षाच्या ऐवजी आम्ही 20 वर्षापर्यंत सुद्धा चालवू शकतो. परंतु असं नाही. जर ते एखाद्या मशिनरीची लाईफ 10 इयर्स असेल, बरोबर आहे, किंवा एखाद्या व्हेकलची किलोमीटर्स क्षमता ही त्याच्यापेक्षा पुढे गेली की त्या ठिकाणी ओल्ड मशिनरी झाली की त्याची कार्यक्षमता किंवा त्याची इफिशियन्सी मशीनची असणारी इफिशियन्सी किंवा रनिंग आउटपुट जे असणार आहे, प्रोडक्शन आउटपुट जे असणार आहे, ते इतर मशीनच्या तुलनेने किंवा नवीन मशीनच्या तुलनेने ओल्ड मशिनरीचं कमी असणार आहे. आणि म्हणून ठराविक काळामध्ये त्या ठिकाणी युजफुल लाईफ आहे ती मशीनची किंवा PPAची त्या ठिकाणी ठरवली जावी. डेप्रिसिएशन मेथड यूज शुड रिफ्लेक्ट the pattern in which the asset is future economic benefits are expected to be consumed by the enterprises. डेप्रिसिएशन मेथडच्या त्या ठिकाणी अनेक मेथड तुम्हाला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये फिक्स्ड डेप्रिसिएशन मेथड आहे, डिमिनिशिंग बॅलन्स मेथड आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला डेप्रिसिएशन चार्ज करायचं आहे. डेप्रिसिएशन मेथड इन्क्लूड स्ट्रेट लाईन मेथड, रिटर्न डाऊन व्हॅल्यू मेथड अँड युनिट्स ऑफ प्रोडक्शन मेथड. म्हणजे या ठिकाणी तुमचे किती युनिट्स त्या ठिकाणी लाईफमध्ये प्रोड्यूस करू शकते त्या पद्धतीने आकारा, किंवा स्ट्रेट लाईन मेथड म्हणजे फिक्स्ड मेथड डेप्रिसिएशन मेथड, हे एक डेप्रिसिएशनचे प्रकार आहे. म्हणजे दरवर्षी तुम्ही त्या ठिकाणी 20% जर त्याचं त्या मशिनरीची यूज 10 वर्ष असेल तर तुम्ही किंवा आणि त्या मशिनरीची किंमत 10 लाख रुपये असेल तर दरवर्षी तुम्ही त्या ठिकाणी 20% डेप्रिसिएशन चार्ज करू शकता. रिटर्न डाऊन व्हॅल्यू मेथडमध्ये त्या ठिकाणी रिव्हॅल्युएशन मशिनरीचं दरवर्षी होणार आहे त्या पद्धतीनं. तर त्या पद्धतीने तुम्ही डेप्रिसिएशन चार्ज करायचं आहे. रिटायरमेंट
Items of PPE retired from active use and held for disposal should be stated at the lower of their carrying amount and net realizable value. Any write-downs should be recognized immediately in the statement of profit and loss. आणि ज्यावेळेस तुम्ही मशिनरी रिटायरमेंट करणार आहात किंवा त्याचे सेल करणार आहात तर त्याची जी काही अमाऊंट येणार आहे ते त्याच्यामध्ये तुम्हाला त्या प्रॉफिट अँड लॉसमध्ये तुम्हाला इमिजिएटली तात्काळ त्याची नोंद करणं अपेक्षित आहे. ओके. तर आपण डिरेकग्नायझेशन एवढं काही महत्त्वाचं त्या ठिकाणी वाटत नाही. तर अशा प्रकारचं हे PPE म्हणजे प्रॉपर्टी प्लॅन्ट अँड इक्विपमेंट्स तुम्हाला शॉर्ट नोट्समध्ये त्या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. तर हे जे अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 10 आहे हे रिप्लेस केलेलं आहे. पूर्वी या स्टँडर्डचं नाव अकाउंटिंग फॉर फिक्स्ड असेट होतं. त्याच पद्धतीनं किंवा त्याच्यामध्ये काही चेंजेस करून ही नवीन अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 10 प्रॉपर्टी प्लॅन्ट अँड इक्विपमेंट्स दिलेलं आहे. याच्यामध्ये डेप्रिशिएशन असतील किंवा प्रॉपर्टी प्लॅन्ट अँड इक्विपमेंट कशाला म्हणायचं, त्याच्यामध्ये कोणकोणत्या कॉस्ट असतील किंवा कोणती कॉस्ट चार्ज करायची आहे, कोणती कॉस्ट चार्ज करायची नाही, या संबंधीची सर्व माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. इतर काही व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.